Abhijit Jirde. I am a GPAT qualifier. My AIR rank is 1755. I am a student of BCC. And we know all, the journey starts with by default. आपल्याला सगळ्यांना नाही का सगळ्यात पहिला म्हणजे डॉक्टर केलं जायचं होतं. ठीक आहे, आपण नीटचं प्रिपरेशन करत होतो, आपल्याला डॉक्टर बनायचं होतं. पण काही असं पण होते जे चांगल्यासाठी होते. ठीक आहे, तर आपण नीट क्वालिफाय नाही झालो तर आपण मग आपल्याला जायचं होतं मेडिकल फील्डमध्ये, तर आपण चूज केली आपली फार्मसी. तर आपण सगळे इथं बाय डिफॉल्ट आलेलं आहोत. ठीक आहे, मग जेव्हा आपण फार्मसीमध्ये एंटर करतो आपल्याला काहीच माहीत नसते की फार्मसी काय आहे. ठीक आहे, आपल्याला माहीत असं एक इमेज बनते आपली का फार्मसी म्हणजे एक मेडिकल शॉप टाकायचं पा बस झालं. पण जेव्हा आपण फार्मसीच्या फील्डमध्ये जातो, कॉलेजमध्ये जातो, आपल्याला सगळ्यात पहिले एक इंडक्टिव्ह प्रोग्राम म्हणून घेतला जाते. तिथे आपल्याला माहीत पडते की फार्मसी काय आहे, फार्मसीचं डीप नॉलेज मिळते आपल्याला, की तिथं फक्त स्टोरपेक्षा एक प्रोडक्शन एरिया पण असते. ठीक आहे, तर मग आपण नाही का त्या दृष्टीकोनाने विचार करायला लागतो. आपल्याला माहीत पडते की फार्मसी फक्त हे स्टोअर पर्यंत लिमिटेड नाही आहे, एक वास्ट फील्ड आहे. तर जेव्हा आपण डिटेल स्टडी करतो तर आपल्याला माहीत पडते फार्मसीमध्ये कोर्सेस असतात, जसं डिप्लोमा असते, डिग्री असते. ठीक आहे, कोणी डिप्लोमा चूज करते, कोणी डिग्री चूज करते. तर जे डिग्री चूज करते त्यांना माहीत आहे की डिग्रीमध्ये जास्त स्कोप आहे, समोर प्रोडक्शन आहे, डेव्हलपमेंट आहे, आर एन डी आहे. ठीक आहे, तर आपण त्याच्यासाठी पहिले तर बी फार्म कम्प्लीट करतो. मग आपल्याला माहीत पडते की बी फार्म नंतर एक हायर स्टडी पण असते, जसं एम फार्म अजून पी एच डी. तर जे एम फार्म आहे, एम फार्मसाठी आपल्याला ते जी पॅड क्वालिफाय होणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर जे जी पॅड स्कोर असते आपला त्याच्यावर आपल्याला एम फार्म मिळते. तर आपण त्या तयारीला लागतो. ठीक आहे, जसंच मला माहीत पडलं का आपण बी फार्म कम्प्लीट केल्यानंतर आपल्याला एम फार्म करणं पण गरजेचं आहे हायर स्टडीसाठी, तर आपण एम फार्मचं प्रिपरेशन करतो. तर आपण एम फार्मचं प्रिपरेशन करतो तर त्याच्यात आपण सगळ्यात पहिले पाहतो की प्रिपरेशनमध्ये आपल्याला काय करावं लागते. आपल्याला माहीत पडते की सिलॅबस आहे. सिलॅबस काय, आपला पूर्ण चार वर्षाचा जो आहे तो आपला सिलॅबस असते. तर आपल्याला एक डायरेक्शन पाहिजे असते त्याच्यामध्ये, की आपल्याला कोणीतरी गाईड करणार की कसा आपण एम फार्मसाठी अभ्यास करणार, कसा आपण जी पॅड क्वालिफाय होणार. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला एक गाईडची गरज असते. तर वी चूज द बी सी सी फॉर युअर फ्युचर. तर आम्ही बी सी सी चूज केलं. मग आम्हाला जिथे आम्हाला मॅम मिळाला, त्यांनी आम्हाला चांगले गाईड केले, त्यांनी आम्हाला स्टडी मटेरियल प्रोव्हाइड केले. अजून मॅडमने आम्हाला टाईम पिरियड दिला की आपण किती टाईममध्ये किती कवर करू शकतो, आपल्याला कोणत्या इयरपासून आपल्याला जीपॅटची स्टडी सुरू करायला पाहिजे, हे सगळं आपल्याला तिथे प्रॉपर इन्फॉर्मेशन मिळते. आता आमचा फर्स्ट इयर कम्प्लीट झालं होतं कॉलेजमध्ये. आम्ही 2 वर्ष लॉकडाऊनमध्ये काढलो, मग आम्ही सरळ थर्ड इयरमध्ये पोहोचलेलो स्टुडंट. आमची बॅच आहे 2019 तर आम्ही मग 2022 बॅच स्टुडंट. आम्ही जी पॅट चालू केलं, तिथून 1 वर्षाचा आमचा प्रिपरेशन टाईम पिरियड होता. आम्ही बी सी सी जॉईन केलो. बी सी सीमध्ये गेल्यानंतर आम्हाला सगळ्यात पहिले बी सी शिकवला गेला. तिथं जो मेन आहे केमिस्ट्री, जे आपण फार्मसीच्या फील्डमध्ये जातो त्याचा केमिस्ट्री चांगला असणं थोडंसं गरजेचं आहे. तर आम्हाला मॅमनी सगळ्यात पहिले आमचा बेस बनवला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीवरून. ठीक आहे, आमची सुरुवात तिथून झाली. आमचं ऑर्गॅनिक केमिस्ट्री झालं, पोलॉजी झालं, मेडकेम झालं, म्हणजे सगळे सब्जेक्ट आमचे ऑल ओवर कवर होऊन गेले 1 इयरमध्ये. तर आम्ही असाच थोडासा प्रयत्न केला. आमच्याकडून मॅडमकडून खूप जास्त हे होता. मॅडमचे गायडन्स जे होते ते इतके चांगले होते की आम्हाला सगळ्यांना मॅमनी क्वालिफाय करून दिलं. आम्ही पण केलं, मॅमच्यानं पण झालं, ते एकाच्यानं ते पॉसिबल होणार नव्हतं. ते म्हणून त्याच्यानंतर बी सी सीबद्दल काही चांगले फीडबॅक आहे की तिथे आपल्या जो टाईम आहे तो आपला प्रॉपर युटिलाइज करून देतो. तो की आपला टाईम जो आहे दिवसातून कसा यूज करायचा, कॉलेज कसा मॅनेज करायचा, जीपॅटची स्टडी कशी मॅनेज करायची. असं नाही की आपली पर्सनल लाईफमधून आपण फक्त अभ्यासाच्या मागं लागतो असंही नाही आहे. तिथे आपल्याला प्रॉपर गायडन्स भेटते का, आपला एक शेड्यूल बनून जाते प्रॉपरली. दिवसातून तुम्ही इतका टाईम अभ्यास करा, जीपॅटचा अभ्यास करा, सेमिस्टर एक्झाम असेल तर त्याचा पण अभ्यास करा. असं नाही आहे की जीपॅट क्वालिफाय व्हायसाठी आपल्याला खूप जास्त कष्ट घ्यावा लागतो. बस एक प्रॉपर टाईम टेबल पाहिजे होता जो आम्हाला बी सी सीनं प्रोव्हाइड करून दिला, आणि आम्ही जीपॅट क्वालिफाय झालो. थँक्यू.